नमस्कार, आपण पाहत आहात मराठवाड्यासाठी पीसीएन न्यूज एक पाऊल प्रगतीकडे। आता पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी। मागील 5 महिने आझाद मैदानावर शांततेत आंदोलन केल्यानंतर उच्च न्यायालयाच्या गुरुवारच्या निर्णयाचे जल्लोषात स्वागत करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांपैकी काहींनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी अचानक मोर्चा नेत तेथे आक्रमकपणे आंदोलन केलं। यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करण्याबरोबरच चप्पल फेक देखील केली। अचानक घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे। घडामोडींना वेग आला व रात्री आंदोलनकर्त्यांनी वकील गुरुरत्न सदावर्ते यांना अटक झाली। शिवाय अनेक आंदोलक कर्मचाऱ्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं। या प्रकरणी 107 आंदोलकांवर गाव देवी पोलीस ठाण्यात दंगल माजवण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। यापैकी 23 महिला अटकेच्या कोणत्याही प्रक्रियेचं पालन न करता मला अतिरेक्यांसारखं पोलीस स्टेशनला आणलं, माझ्या जीवाला धोका आहे, दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात तक्रार केल्यामुळे माझा खून होऊ शकतो, माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली आहे असं गुणरत्न सदावर्ते पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर म्हणाले। त्यानंतर आता सदावर्ते यांना मुंबईत किला कोर्टात आणलं असून सुनावणी सुरू आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं मुंबईतील निवासस्थान असलेल्या सिल्वर ओकवर शुक्रवारी दुपारच्या सुमारास शेकडो एसटी कर्मचाऱ्यांनी धडक मोर्चा नेला। यावेळी शरद पवारांच्या निवासस्थानाच्या दिशेने चपला देखील भिरकावल्या गेल्या। हा सगळा हाय व्होल्टेज ड्रामा तासभर चालल्यानंतर मध्यरात्रीपर्यंत आधी आझाद मैदान आणि शनिवारी सकाळी सीएसटीएम रेल्वे स्थानकावर आंदोलकांनी मारलेल्या ठिय्या इथपर्यंत हे नाट्य येऊन पोहोचलंय। मात्र शुक्रवारी नेमकं हे आंदोलक अचानकपणे सिल्वर ओकवर पोहोचले कसे असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जातोय। राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांनी या सगळ्या प्रकारामागच्या मास्टर माइंडला शोधून काढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे। चिथावणीखोर भाषा कुणी वापरली, कुणी त्यांच्या भावना भडकावल्या, नको त्या गोष्टी त्यांच्या डोक्यात घातल्या, हे लोक असा विचार करणारे नाहीत, पण कुठली तरी शक्ती त्यांच्या पाठीशी होती, ते शोधून काढण्याचं काम पोलीस विभागाचं आहे। दिलीप वळसे पाटील यांचं म्हणणं आहे की त्यांनी देखील अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे, लवकरच कुणी हे केलं याचा छडा लागेल असं अजित पवार म्हणाले। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या मुंबई येथील निवासस्थानी काही लोकांकडून राडेबाजी करण्यात आली। एसटीच्या संतप्त कर्मचाऱ्यांनी सिल्वर ओक या निवासस्थानी घुसून दगडफेक केली होती। या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यभर निषेध नोंदवला जातोय। परळी वैजनाथ येथेही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मूक मोर्चा काढत झालेल्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलाय। तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मूक मोर्चे काढण्यात आला। सहभागी कार्यकर्त्यांनी हाताला काळ्या फीत बांधून निषेध नोंदवलाय। निषेध आंदोलनाच्या सुरुवातीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं। प्रतिमा पूजनानंतर सर्व सहभागी महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी मौन बाळगत झालेल्या घटनेचा निषेध नोंदवला। खासदार शरद पवार यांच्या घरावर हल्ला करणारे आणि त्या घटनेच्या पाठीमागील सूत्रधारांना शोधून त्यांना कडक शिक्षा करावी अशा आशयाची मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे। राष्ट्रदिनानं आंदोलनाचा समारोप करण्यात आला। या आंदोलनात महिला जिल्हाध्यक्षा सौ संगीताताई तुपसागर, जिल्हा नियोजन समिती सदस्य वैजनाथ सोळंके, युवक तालुकाध्यक्ष गोविंद कराड, शहर सरचिटणीस अनंत इंगळे, माजी नगरसेवक जालिंदर नाईकवाडे, महेंद्र रोडे, रवी मुळे, रमेश भोयटे, सुभाष वाघमारे, माधवराव मुंडे, सय्यद सिराज, संदीप दिवटे, मुक्तार शेख, महिला आघाडीच्या सोफिया नंबरदार, अर्चना कैरोडे यांच्यासह परळी शहर आणि तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते। महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य आहे, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे, परंतु या ठिकाणी काही हरामखोर महाराष्ट्राचं विकृतीकरण करत आहेत। देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घरावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या निषेधात या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं परळी शहरामध्ये मूक आंदोलन करून या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत व हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मागणी करत आहोत। शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घरावर जो हल्ला केलेला आहे त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला बीड जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि माझ्या सगळ्या महिला आणि माझ्या जिल्ह्याकडून जाहीर निषेध करते। राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या मुंबईतील सिल्वर ओक निवासस्थानी काल एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून हल्ला केला गेला। या हल्ल्यामागील मास्टर माइंड कोण याचा त्वरित शोध घेऊन कडक शासन करा अशी मागणी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सुधामतीताई गुट्टे यांनी एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांच्याकडे केली आहे। खऱ्या अर्थाने एसटी कर्मचाऱ्यांना नेहमी मदत करणारे व पाठबळ देणारे राज्याची जनता राजा म्हणून
ओळखले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. राज्याचे मुख्यमंत्री व देशाचे विविध मंत्रिमंडळाचे आणि त्यांनी नेतृत्व करत अगदी संयमीपणे राज्याला व देशाला विकासात्मक दिशा दिली आहे. अशा जाणत्या राज्याच्या सिल्वर ओक या निवासस्थानी एसटी कर्मचाऱ्यांना पुढे करून हल्ला केला गेला, याचा मी जाहीर निषेध व्यक्त करते. या हल्ल्यामागील असलेले अज्ञात मास्टरमाइंड कोण याचा शोध घेऊन कडक शासन करावं अशी मागणीचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे व गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या राज्य उपाध्यक्षा सौ सुधामती गुटे यांनी केले. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार धनंजय मुंडे साहेब आणि नगर परिषद गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य वाल्मिकांना कराड यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते राजेश फड यांच्या आयोजनात रविवारी 10 एप्रिल रोजी सकाळी ठीक 8 वाजता भव्य पालखी सोहळा तसेच दुपारी 4 वाजता मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. प्रभू श्री राम नवमी निमित्त निघणाऱ्या भव्य दिव्य विराट पालखी सोहळा हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज गोकाटे, नगर परिषद शिक्षण सभापती गोपाळ आंधळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य वैजनाथराव सोळंके, प्राचार्य अतुल दुबे सर यांच्या संकल्पनेतून होतोय. 10 एप्रिल रोजी सकाळी ठीक 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पालखी सोहळ्याचा शुभारंभ राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार धनंजय मुंडे साहेब आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असून पुढे ही पालखी एकमिनार चौक, स्टेशन रोड, मुंडा, राणी लक्ष्मीबाई टावर चौक, गणेश पार येथील गोराराम मंदिर, सावळाराम मंदिर मार्गे आंबेवेस येथील काळाराम मंदिर या ठिकाणी दुपारी 12 वाजता गुलाल उधळून जन्मोत्सव साजरा करून समारोप केला जाणार आहे. तसेच दुपारी 4 वाजता प्रभू वैद्यनाथ मंदिर येथून प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची भव्य रथामधून मिरवणूक निघेल. पुढे मौलाना अबुल कलाम आझाद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, एकमिनार चौक, स्टेशन रोड, पालीवाल कॉम्प्लेक्स, नांदेड टी हाऊस मार्गे राणी लक्ष्मीबाई टावर चौक येथे समारोप केला जाणार आहे. संघर्ष भूमी येथील भीम जन्मोत्सव 22 मध्ये आज जय भीम कवी संमेलन संपन्न झालं. संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक व कवी विश्वंभर वराड गुरुजी हे होते. या कवी संमेलनात 11 कवींचा सहभाग होता. या जय भीम कवी या संमेलनात कवींनी सादर केलेल्या विविध कवितांची उपस्थितांची मने जिंकली आहेत. कवी संमेलनाची सुरुवात कवयित्री सुजाता भोसले यांच्या काव्य वाचनात झाली. त्यांनी प्रथम स्वयंदीप होऊन या अखंड तेवत राहू, चला नव्या जोमानं उजेड पेरत जाऊ ही कविता सादर केली. तसेच तथागत ही कविता सादर केली. नंतर सुमित शिंदे व युवा व नवोदित कवीने नामदेवा तू परत ये व बंडखोर तू आणि मी या कविता सादर केल्या. नंतर दुसरे नवोदित कवी निखिल भागवत यांनी विद्येची देवता आहे माझी सावित्रीबाई हिला सोडून काग पूजता दगडाची आई व तुझीच पुण्याई बा भीमा या 2 कविता सादर केल्या. नंतर प्रसिद्ध युवा गझलकार गोविंद हाके यांनी अत्यंत खड्या आवाजात ही कविता सादर केली. त्यांना टाळ्यांची दाद मिळाली. तसेच त्यांनी काही प्रासंगिक वात्रटिकही सादर केल्या. नंतर ज्येष्ठ विद्रोही कवी भारत सालपे यांनी आम्ही कुठे त्यांच्या टाळक्यावर मिरे वाटले व भाकरीच्या शोधात सारे रानो माळ फिरती, गोलमेज परिषद माझ्या ओठांवर भरती ही कविता सादर केली. या दोन्ही कवितांना रसिकांनी दाद दिली. नंतर रमेश मोठे यांनी 14 एप्रिलला गहू आवाजात गावात फुलला वसंत आनंद झाला, साऱ्या जगात झू बाळा झू झुझू रे झू हा पाळणा सादर केला. या पाळण्यात श्रोत्यांनी टाळ्यांनी दाद दिली. नंतर त्यांनी का घडलं कसं घडलं सारखं मला आठवत होतं ही ग्रामीण विद्यार्थ्यांची व्यथा मांडणारी विनोदी ढगांची कविता सादर केली. नंतर प्रसिद्ध गझलकार डॉक्टर देवराव चामनार यांनी शांत काही होत नाही काळजाची आग आता, भोगणे हा भोग झाला जीवनाचा भाग आता, तसेच तेच नकोच वाटला चेहरे मला, आजकाल एकटेच वाटते बरे मला या 2 गझला अत्यंत सुरेल आवाजात सादर केल्या. दोन्ही गझलांना श्रोत्यांनी प्रचंड टाळ्यांनी प्रतिसाद दिला. पंचायत समिती कार्यालयासमोर नाथरा गावातील वंचित बहुजन युवक आघाडीचे नेते गौतम आदमाणे, मुंजा मस्के, महेश शिंदे, अशोक वाघमारे, प्रदीप धाटे, पंढरीनाथ हरबडे, मुंजाजी आदमाणे, अक्षय हरबडे, प्रेम वाघमारे हे
मागण्यांच्या संदर्भात उपोषणास बसले असता वंचित बहुजन आघाडीच्या उपोषणाला यश आलं असून बीडीओ यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले। या उपोषणाला जाहीर पाठिंबा संभाजी ब्रिगेड व आधुनिक लघुजी सेना भारतीय जनता पार्टी यांनी दिला असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बालासाहेब जगतकर यांनी दिली आहे। याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की परळी तालुक्यातील नाथरा या गावातील बौद्ध समाज मंदिराची दुरुस्ती करण्यात यावी, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास निवारा करण्यात यावा, तसेच गावातील नाल्या दुरुस्ती व विद्युत खांबासहित लाईट दुरुस्ती करण्यात यावा व इतर मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं परळी पंचायत समितीच्या पुढे काल 8 एप्रिल रोजी उपोषण करण्यात आले। यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे यांच्या उपस्थितीत व नेतृत्वाखाली या उपोषणाची सांगता पंचायत समितीचे बीडीओ यांच्या लेखी आश्वासनानंतर करण्यात आली व सदरचं उपोषण मागे घेण्यात आलं। यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बालासाहेब जगतकर, जिल्हा सचिव ऍडव्होकेट संजय रोडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्नजीत रोडे, गौतमभाई आगळे, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष गौतमभाऊ साळवे, परळी तालुकाध्यक्ष संजय गवळी, तालुका महासचिव विष्णुपंत मुंडे यांच्या सोबत नाथरा गावातील अनेक युवक कार्यकर्ते उपस्थित होते। मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजानच्या महिन्यात अनियमितता भारनियम हे वेळपत्रक सुद्धा नाही। अनियमित वीज पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा, नसता काँग्रेस पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं आवाहन परळी शहर काँग्रेसचे प्रवक्ते शेख बबरुद्दीन उर्फ बदरभाई यांनी केले। एप्रिलच्या सुरुवातीपासून मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान काळ सुरू झालाय। बहुतांश नागरिकांचे रोजे असल्याने ते उकाड्यात आपले कर्तव्य पार पडत असतात। तसेच येणाऱ्या काळात श्रीरामनवमी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, भगवान महावीर जयंती असे सणोत्सव देखील येणार आहेत। गेल्या काही दिवसांपासून वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलंय। दिवसा आणि रात्री बेरात्री वीज पुरवठा खंडित होत असतो। बऱ्याच वेळा तर ऐन रोजा सोडण्याच्या वेळी किंवा नमाज पठण वेळेस वीज नसते। उन्हाळ्याचे दिवस, रमजान महिना, श्रीरामनवमी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, भगवान महावीर जयंती असे सणोत्सव लक्षात घेता नागरिकांचे हाल टाळण्यासाठी वीज पुरवठा खंडित करू नये। तसेच विजेचा लोड वाढता असेल तर सर्वांशी चर्चा करून योग्य तो वेळ लोड शेडिंगसाठी निश्चित करावा असं आवाहन बदरभाई यांनी केले। आता येथेच थांबू, उद्या भेटूया याच वेळी याच ठिकाणी। मराठवाड्यासाठी